सोमवारसाठी एकच डबल आहे चांगली. ती आपल्याला 12 तारखेची डबल आहे. ही 12 डबल आलेले. 12 आले की 0 एक येत्या आणि 0 एक आले की ही 32 डबल येत्या आणि 32 आले की त्याच्या खाली 10 डबल येत्या. तेव्हा ह्या 0 एकची पलटी 10 डबल येत्या. ही 12 डबल आलेले. 12 आले की 0 एक आल्या. 0 एक आले की ही 32 आल्या. 32 आले की इथं 1 10 डबल आलेलं आहे. तेव्हा ह्या 0 एकची पलटी 10 डबल आलेली आहे. तर 10 डबल येते तेव्हा इथनं 1 2 3ला 245 पान येते आणि 54 डबल येत्या. ही 10 डबल आली की तिथनं 1 2 3ला ही 245 पान येते. तिच्यावर 54 डबल बाहेर येत्या. 54 डबल आली तिथनं आता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 13व्या घरात 70 पान येते. 368 13व्या घरात. तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13व्या घरात 368 पान येते. 70 368 पान आलं की सोमवारच्या घरात 1 2 3 4 ही 13 डबल येत्या. ही 13 येत्या. आता इथं 368 पान आलं की 368 पान आले की तिथनं 1 2 3 चौथं घर इथं बघायचं आहे. चौथं घर बघताना आता ही 13 डबल बघायचे. ही 13 येताना 560ला 229 पान येते. ही पान आहे असं खेळायला लागणार आहे आपल्याला. 560ला 229. ही 229 पान येताना की या क्रॉसला जायचं. ही 229ला ही 229च पान येते. तेव्हा तिरकुलोला तिरकुलोचीच येत्या. आणि ही 560 पान कुठून आले तर 1 2 3 4 ही 560ला पान 560 येते. तेव्हा डबल तयार होत्या 13. 560ला 229 डबल तयार झाली 13. आता इथं क्रॉसला इथं याचे असलं तर आता हे क्रॉसला पान आहे 245 एक्क्याच. ही 245ला 245 पान आलं पाहिजे क्लोजला. तर आता इथं ओपनला पान यायचं आहे चौथ्या घरातनं 1 2 3 4. ओपनला पान आहे 588. 588 ओपनला आलं पाहिजे आणि क्लोजला 245 आलं पाहिजे. डबल झाले तयार 11 इथं. तिथं झाले 13. इथं झाले 11 डबल तयार. 11 डबल आले पाहिजे आणि 13 या दोनच डबल लागते त्या चांगल्या साईडनं. अकरा मेन डबल लागत्या. 13 साईडला डबल लागत्या. 588ला 245 आणि 560ला 229 ही सोमवारसाठी डबल होऊन त्याच्याला